थंडी वाजायली ग इतकं कुठं हे काय माझ्या हातात देऊ का घे माझ्या हातात पण येते घाण वानाची अगं घेतात पण ती घाण हो घाण वानाची अगं हात पण धुवू शकतो ना आपण तिची मम्मी आली कुठे आई ती बघ ना खाली रागवत नाही ना तिची मम्मी नाही चोच मारती हो छी घाण का तू त्याला त्याला परेशान का बरं करते तू अगं नाही ग त्याला झोपी घालायले येडी कवे थोडी ए घाणाडे अगं ती आपल्याला भीती तो त्याला चोच मारायला तिला ती चोच मारी मी ना दाणा खाऊ घालते कधी गेले कधी आले हा अगं तुला माहित नाही का हा ना कधी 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 अंडा फुटला अंडा कुठे फुटला अगं त्यांना टोचील म्हणून ते फेकून देते लांब कुठं फेकला तू फेकला नाही मग मीच फेकला मग तू ते अगं त्यांचे बाबा आणि आईनेच केलं सगळं काम बाबा कुठं आले त्यांचे अगं ते ऑफिसला गेलेत ग ऑफिस कुठं आणतं चिमण्याला येडी थोडी त्यांचा फ्रेंड कले गेला असेल फ्रेंड पण असतात ना त्यांचे फ्रेंड असते ए तिथे थांब ग ती फसली आपण हिच्यासाठी घर बनवायचं का नको बाई बनवायला यायचं नाही ती नाही अडचण नाही ते बघ